हॅलो नमस्कार एपिक फ्लेवरचं स्वागत कोणास खाऊन बिकण दवरला ना तशी आज मी बिकडासपी कशी करची म्हणपळे थोडे बिकंड घेऊन अर्ध भाग करून दवरा मागीर ताजे बायले दव साल काणू उडयाती एक अर्ध मोगी घेयाती आणि ताजे वापस अर्ध भाग करून घेऊन बियनी पुरा काणू उडया साल कटची नाका तशींच सಣ್ಣ कట్టుకొని दवरात मागीर सोय कांतून दवरा एक चमचे उडद डाळ घेयाती आणि एक दवल्यान तूं एक चमचे तितले तेल घालून घेवन ताका उडद डाळ घालून सಣ್ಣ उज्जारी भाजयाती थोडे बदले म्हणटना अशी ताका एक 3 टेबल स्पून तितले कोथंबरी बी घालून त्यामुळे भाजयाती 5 सुकी मिरसांग घेऊन एक 10 तेल तूं भाजयाती एक सಣ್ಣची चिंचाम कांदवरा सो ही सुकी मिरसांग आणि भाजिल्ले उडद डाळ आणि कोथंबरी आणि चिंचाम मिक्सरांत घालून थोडे उदक घालून घेवन चिके खरं वाटयाती एक 1/4 टीस्पून तितले सासण घेयाती आणि एक कायलेन तूं 1 टेबल स्पून तितले तेल घालून सಣ್ಣ उज्जार हुनकोन ताका सासण घाला सासण पटपटी तर ताका बिकंड आणि मोगी घालून ताका 1 कप उदक घालाती आणि